19ला दिलं 20 तारखेला दिवसभर शिवायचं आणि 21ला त्या सकाळी जाणार आहेत. सगळे विचार कॅपॅसिटी आहे करते, थोडस प्लॅनिंग मी अजून केलं पाहिजे. सगळे 15 वर्ष झालं ते रेग्युलर माझ्याकडून ड्रेसेस शिवून घेते. तर जाऊन पण 5-6 महिने झालं. लेडीज मध्ये ह्याला टक्स आहे आणि ह्याला पॅकेट पण आहे ह्या बाजूला. आता सर की जितके तुमच्याकडे कपडे सगळे काढून ठेवा, मी आल्यावर बघते. तर त्यांनी ह्याचा एक त्यांना कुर्ती करायचा आहे असा सेम, आणि हा पण पाहिलाय तुम्ही, ह्याचा एक कुर्ती करायचा त्यांना सेम. बर 20 तारखेला दिवसभर काही करून मला शिवावं लागेल. कुठं जाईल, एक आहे कुठली टीव्ही बघत नाही, सिरियल बघत नाही, मोबाईल चालू असतो. शक्ती आपल्या आवाजामध्ये ठेवा, नाहीतर विचारामध्ये ठेवा, कारण शेती पावसाळ्यामध्ये करतात, पुरामध्ये नाही. निसर्गाचा नेम आहे हा. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी लग्नाला गेले होते, तर आज माझी मैत्रीण म्हणजे कॉलनीतच राहायचे पाल म्हणून, त्यांची बदली झाली. कुठे गेले तू, काक्रापरा की कोटा? कोटा, राजस्थान. राजस्थानला. मला वाटतं कमीत कमी 15 वर्ष झालं ते रेग्युलर माझ्याकडून ड्रेसेस शिवून घेते. तर जाऊन पण 5-6 महिने झालं. ती जातानाही बरेच ड्रेसेस शिवून घेतले होते आणि छान डिझाईन शिवून घेतात नेहमी. तर ती आच्या आले तरी 1-2 दिवसात मी ड्रेसेस शिवून देते. बरेच जण असे आहेत की इथून जे बदलून जातात आणि असं कुठल्या कार्यक्रमाला आले की त्यांचे जितके ड्रेसेस असतात तेवढे ड्रेसेस घेऊन येतात. आज लग्न होतं, ते तर जाणंही गरजेचं होतं आणि त्या सकाळी येणार होत्या, पण त्यांना येता येता संध्याकाळ झाली, म्हणजे मला वाटतं 4-5 वाजता आले. तर मटेरियल दाखवते. आणि उद्याचा एकच दिवस आहे माझ्या हातामध्ये. किती तारीख आहे ते आले 19ला की हा 18ला आलेत, 18च्या दिवशी भेटले. 19ला त्यांनी दिलं आणि 20 तारखेला दिवसभरात शिवायचं आणि 21ला त्या सकाळी जाणार आहेत. ड्रेस ड्रेसेस आहेत सगळ्यात आधी दाखवते ते. असा हा ड्रेस आहे, ते फिटिंगही करून देते नेहमी. तर ह्याला फिटिंग करायचं, हा एक बाजूला ठेवते. आणि हा मला वाटतं कुर्ती पाहिलाय तुम्ही, तर हा कुर्ती त्यांनी मला घेऊन घेतलं होतं माझ्याकडून, जसं आपलं जेन्ट्सची कुर्ती असते तसं. तर त्यांना आता ह्याच्यामध्ये मी नवीन आता परत कपडा आणलाय, जो अजून मी दाखवलाच नाही, त्याच्यावरती व्हिडिओ करते. हा असा त्यांना, त्याला कुर्तीच बोलतात ना की शर्ट, शर्ट नाही ना, कुर्ती, कुर्तीच आहे असा जेन्ट्स सारखा. लेडीज मध्ये ह्याला टक्स आहे आणि ह्याला पॅकेट पण आहे ह्या बाजूला. आता सांगते की त्यांच्यासाठी मी शिवलं नाही म्हणून. आणि त्यांना हा इतका आवडला, इतका आवडला, वापरून वापरून कलर नाही गेला, पण इथे किचन कट्ट्याचे येतात. दिसत हे तुम्हाला वाईट झालं ते? हा एवढं नाही, पण कसा वाटतो कपडा हा? छान छान आहे. कॉटन आहे, प्युअर कच्चा कपडा आहे. त्यावेळेस मला वाटतं गणपतीच्या दरम्यान मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, आम्ही कोणासाठी तर शिवले होते. तर ते बघून बरेच ऑर्डर आले होते, मग तेव्हा त्यांनी हे एक सांगितलं होतं. तर त्यांना हे खूप कम्फर्टेबल वाटलं आणि चांगली क्वालिटी. मला त्यांनी निघायच्या आधी सांगितलं की जितके तुमच्याकडे कपडे सगळे काढून ठेवा, मी आल्यावर बघते. तर त्यांनी हा एक पीस आणलाय, ह्याचा ड्रेस पीस शिवायचं आहे, त्याच्या खाली पॅन्ट शिवायचं आणि हा मापाचा आहे. हा मीच शिवलेला आहे, कलर कॉम्बिनेशन दाखवते. खूप सुंदर ड्रेस असतात त्यांचे नेहमी, खूप छान वाटतो. आणि हा असा त्यांना हे पाहिजे, काय बोलतो आपण, पेन्सिल पॅन्ट बोलता येत नाही, पण पायजामासारखाच आहे. अशा पद्धतीने मी त्यांचं हे नेहमी डिझायनिंग करते. तर हे झालं मापासाठी. आणि ते मी मापाला ड्रेस घेतेच त्यांचा, कारण अंगावरचे एवढे माप माझ्या ह्याच्यात राहत नाही. तर हा ड्रेस पीसचा अशामध्ये ड्रेस शिवायचा आहे. त्याच्यानंतर हा कलमकारीमध्ये दुसरा मी कपडा आणलाय, जो मरून होता त्याच्यामध्ये ब्लॅक आहे. तर ह्याचा एक त्यांना कुर्ती शिवायचा आहे. तर त्या ह्याच्याने हे एक झालं, ते तिच्या मुलीसाठी सांगितलं तिने. मी हा उलटा घडी करून ठेवले. मी ह्याची व्हिडिओ लवकरच बनवते. आत्ता काय काय मटेरियल आणलं हा तर ऑलरेडी तुम्ही पाहिलाय की माझ्या लक्षात नाही, पाहिलाय बघ. ह्याचा एक त्यांना कुर्ती करायचा आहे असा सेम, आणि हा पण पाहिलाय तुम्ही, ह्याचा एक कुर्ती करायचा आहे त्यांना सेम. आणि मी नवीन कुठला आणलाय, हा
हा शिवलेला आहे दुसऱ्यांचा आहे, हा पण एकचा कपडा आणलाय, ह्याच्यातून पण एक त्यांना टॉप शिवायचा आहे. म्हणजे किती झाले, हा तर दुसऱ्याचा आहे. हा एक हे काय टॉप शिवणं इझी आहे, पण कॉलरवाला शिवणं कधी तर शिवते, महिन्यातून एकादा शिवते असं जास्त येत नाही. एक दोन हा तीन आणि हा चार, रिपेरिंग करायचे तीन चार टॉप आहेत, चार झाले ना, एक दोन तीन चार, म्हणजे दोन झब्बे आहेत, कुर्ते आहेत, दोन टॉप आहेत आणि एक फुल ड्रेस आहे. म्हणजे किती झाले पीसेस बघायला गेले तर एक दोन तीन चार पाच सहा. हा अस्तरचा असणार आहे, हा अस्तरचा असणार आहे, पायजामा जो ह्याच्या खालचा शिवणार आहे तो अस्तरचा असणार आहे, आणि हे दोन ह्या कुर्ती असणार आहेत. उद्या होईल का थांबा, सरांना विचारते काय वाटतं शिवेन मी कसं का, तुम्हाला गॅरंटी आहे? त्यांचे ड्रेसेस नेहमी शिवते, कसं आहे तुम्हाला काय वाटतं त्यांचा रिप्लाय कसा असतो? पालभाबीचा नेहमी असतात ना आपल्याकडे शिवायला, खूप असं हे वाटतं की त्यांची बदली होऊन जातात. आणि मला आयडिया काय देते माहितीये का, आप हप्ता हप्ता सबके दे राजाव, कारण बऱ्याच जणांचे आता हे चाललेत ना. म्हणले हा, म्हणले ते चालू करते म्हणले आठवडा आठवडाभर. तर अशा पद्धतीने आता सगळी हे आहेत, आता कटिंग करते रात्रीचे, रात्रीच वाजले, रात्र झाली 10:30 ने 11 वाजलेत. एखादा कटिंग करते आणि उद्या दिवस 20 तारखेला दिवसभर काही करून मला शिवावं लागेल. कुठं जायचं आहे का नाही आयडिया नाही आहे तेवढी, गेले तर माहिती नाही आहे, पण हे मला काही करून कव्हर करावं लागेल. त्याने ऍक्च्युली लेट दिलं त्यामुळे मला थोडस गोंधळ वाटतंय, आणि आधीच हा म्हणून सांगून दिले. कधी कधी कसं असतंय, तुम्ही जे काम करता म्हणजे जे नेहमीचेच तुमचे म्हणजे एक मैत्रीचं नातं पण आहे, तुमचे रेग्युलर कस्टमर आहेत, त्यांच्यासाठी वेळ काढून ऍक्च्युली 19-20 दोन्ही दिवस मी ठेवलेले, 18 तारखेला आल्यानंतर बरोबर तुम्ही आणून द्या असं सांगितलं, पण ते लग्नासाठी आले, त्याच्यात त्यांचा वेळ गेला. 19 पण त्यांना संध्याकाळी त्या आल्या, म्हणजे आज संध्याकाळी आल्या, मग उद्या दिवसभर, आणि 21 त्या 9 जाणार आहेत. कुठलं अचानक मला 9 ऑर्डर आले किंवा काय झालं किंवा कुठं जावं लागलं तर माझा गोंधळ ना व्हायला पाहिजे. मी तसं त्यांना सांगितले की मी पोस्टाने पाठवते, हा तरी बोलले. तर अशा पद्धतीने मी काम करते. काम करताना एक लक्षात ठेवायचं की तुम्ही वेळ जी आहे ना ती खूप पाळावं, असं मी पाळत नाही, कारण सर मान हलव होतात, होतं मागे पुढे माझं, पण ह्या बाबतीत होत नाही. सर सरांना सांगते, कारण ऍक्च्युली सरांना खूप झोप यायला लागले तरी ते रिप्लाय देते. तुम्हाला काय वाटते हे जे काम करते किंवा ह्या ह्याच्यात एवढं ह्याच्याने एवढं परफेक्शन किंवा इतकं आता हे करून लग्न पण सोडायचं नसतंय, कुठला कार्यक्रम पण सोडायचं नसतंय, एक्सरसाइज पण करायचं असतंय, घरातलं पण सगळं करायचं असतं, हे पण करायचं असतं, काय वाटतंय तुम्हाला? थोडस बोला, आज बोला, खूप दिवस झाले व्हिडिओ मध्ये आवाज नाही, मान हलवतात नाही ना, म्हणून काय राग आलाय कशाचा? झोप आली हा, दिसत नाहीत कॅमेरात, सांगा पटकन सांगा, वाट बघते मी की म्हणजे एवढं सगळं करण्याचं काय आहे, म्हणजे मी आणि सगळे विचार कॅपॅसिटी आहे करते, थोडस प्लॅनिंग मी अजून केलं पाहिजे सगळं. तर तेवढं काय बोलतात एनर्जी कुठून येते ताय तुम्हाला, असं कसं तुम्ही करता, काय आहे? आणि सर सर परफेक्ट आहेत ना माझ्यापेक्षा, मी जे अजून ते बोलतात तसं त्यांचं प्लॅनिंग बरोबर असतं, माझं चुकतं. सकाळी मला मी आवर्जून त्यांना सांगते की नाही मला उठवायचं म्हणजे उठवायचं, कधी कधी हे होतं, तर त्यांचं माझ्यापेक्षा जास्त हे, मी अजून सुद्धा मागे आहे. मला ट्रेनिंग बऱ्यापैकी सरांनीच दिलंय, पण व्यवस्थित गुढी गुलाबी बोलतात ना अशा पद्धतीने. काय वाटतं आता सांगा पटकन बोला, मला पण झोप यायला लागले. अजून टायमिंगचं प्लॅनिंग पाहिजे. हा टायमिंगचं थोडस होतंय, थोडस म्हणजे एवढं नाही तरी होतं. हा एक आहे, कुठली टीव्ही बघत नाही, सिरियल बघत नाही, मोबाईल चालू असतो, पण कसा कुठले तर चांगले वेब सिरीज असतील मराठी किंवा काहीतरी, किंवा ह्याचे कुणाचे तर असं ऐकू वाटले ते, किंवा भीमसेन जोशीचे गाणे किंवा जुने गाणे किंवा नवीन गाणे, हे माझं चालू असतं, बाकी काही जास्त नसतं. थोडस दुर्लक्ष होतं असं त्यांचंही म्हणणं आहे, पण मला वाटतं मी करते सगळं व्यवस्थित मॅनेज. थोडंसं टाइम मॅनेजमेंट पाहिजे, ते थोडंसं म्हणजे सकाळनंतर जो काळ असतो ना शिवताना किंवा दुपारी, तो कुठंतरी एखादा तास मला वाटतो तो वाया जातो, त्यामुळे मग रात्रीचे थोडेसे लेट होतात. बाकी कामाबद्दल थोडंसं सांगतील किंवा ऑर्डरबद्दल किंवा मी एवढ्या सगळ्या विचारतात एनर्जीचं, ते थोडंसं सांगा, कारण मी माझंच सांगते, तुम्ही सांगितलं तर पटकन सांगा पटकन सांगा, असं मागे असं विचारावं लागतं मागे मागे सांगून. हा
म्हणजे मी एवढी उस्ताने काम कसं करते, माझ्या आवडीचं काम आहे म्हणून करते, कारण मीच उत्तर देते. बऱ्याच जण विचारतात मला की तुम्ही कसं काय कसं करता. आवड असेल तर सवड मिळते, आपल्याला आवड आहे म्हणून सवड काढतो. बाकी त्या उस्ताने काम करायचं असतं, पण स्वतः फिट असल्यावरच उस्ताह येणार ना. ते पण बरोबर आहे, आलं लक्षामध्ये. म्हणजे मी काम मला वाटतं हे आवड, आणि कुठंतरी आपण कुणाला शब्द दिलेलं असतं त्यांचं पण ते परफेक्ट असलं तरच चालतं की आज मी घेतले आणि उद्या उद्या करत बसले तर लोक येतील माझ्याकडे. हा ते महत्वाचं आहे, वेळेचं महत्वाचं आहे. चालेल चला, कारण त्यांना पण झोप येते, मला पण झोप येते. आता चेंज करते, झोपते, आणि सगळे झालेले ड्रेस उद्या मला तुम्हाला दाखवायला भेटेल की नाही माहिती नाही, पण मला दाखवायचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. अशा पद्धतीने मी काम करते. तर एनर्जी एक आहे की तुम्हाला ज्या जे काम आहे आवडीचं त्यात ते तर आपण करतो, किंवा जे आवडत नाही ते काम करतो तरीही ते मनापासून करायचं असतं. समजा आता मला हे शिलाईचं काम आता एवढ्या वर्ष झालं करते, बरेच जण विचारतात तुम्हाला आवडतं का. मला नाही माहिती की मला आवड आहे की नाही माहिती नाही, पण मी मनापासून हे काम करते, कारण सुरुवात त्याच्यात केली. मी पूर्ण त्याला 100% देऊन मी हे करते, म्हणजे मला आवडतच नाही असं म्हणण्याचं, पण असं याच्यात करिअर करायचं असं किंवा काय करायचं असं काही विचार केले हा मला एक होतं की मला काहीतरी करायचं होतं. जॉब करायचं जास्त माझी इच्छा होती, पण मला काहीतरी करायचं होतं. कुठलं तरी मला ते एक समाधान आहे की मी कुठलं तरी काम करते ज्यात माझा वेळ जातो आणि ते मला काय बोलतात त्याच्याने 2 पैसे भेटतात. त्याच्या कुठंतरी आपणाला मदत होते. मला कोणाला काय करायचं असेल, माझ्या घरच्यांना, माझ्या माहेरी झालं, माझ्या सासरी झालं, माझ्या मुलींसाठी झालं, माझ्या स्वतःसाठी झालं, किंवा कोणाला कुठं करायचं असेल तर आहे. थोडंसं आपल्या हातामध्ये असलं की आपण ह्या गोष्टी थोडंसं विचार करू शकतो आणि त्याची व्हॅल्यूही कळते. आणि मी राहिली आजीसोबत, तर माझी आजी हॉटेल चालवायची, त्यामुळं काही ना काही आपण केलेलं बरं आहे. असं नाही की काय नाही केलं, आपण आपलं घर सांभाळलं तरी ना भरपूर आहे. घरात काय कामं कमी नसतात, हे असं असतं आपल्या बायकांचं. चालेल चला, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला हे ड्रेसेस मी परत व्यवस्थित दाखवते. कलमकारीमध्ये भरपूर असे मटेरियल आणले.